धुळे येथे माथाडींचे नेते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या 600व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे बुधवारी आयोजन करण्यात आले होते. त्या अंतर्गत माथाडी कामगारांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील आणि सिडको अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. माथाडी कामगारांची भाग्यविधा तेव्हा आराध्य दैवत स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांची 600वी जयंती आणि माथाडी कामगारांचा भव्य मेळावा कार्यक्रम नवी मुंबईतील तुर्भेमधील एपीएमसी मार्केट येथे झाला. यावेळी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार संजीव नाईक, आमदार मंदाताई म्हात्रे, शिवेंद्रराजे भोसले, संदीप नाईक, प्रसाद लाड, निरंजन डावखरे, नवी मुंबई महापालिकेचे महापौर जयवंत सुतार यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना माथाडी कायद्याला 50 वर्ष झाल्याबद्दल आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी या कायद्याची निर्मिती केली, कायद्याचं संवर्धन केलं, या चळवळीचं नेतृत्व केलं आणि आज जे या चळवळीचं नेतृत्व करतायत या सगळ्यांचं अभिवादन करतो, या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि या सगळ्यांचे आभार मानतो की 50 वर्ष या देशामध्ये हा एकमेव अशा प्रकारचा कायदा की ज्या कायद्यांनी खऱ्या अर्थानं अंगमेहनत करणाऱ्या कामगारांना संरक्षण दिलं. खरं तर आपण असं म्हणतो की कुठल्याही राष्ट्राच्या प्रगतीमध्ये तिथल्या कामगारांचा मोठा हातभार असतो. अण्णाभाऊ साठे तर असं म्हणायचे की ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नाही आहे, ही पृथ्वी कामगाराच्या तळहातावर आहे. आणि खऱ्या अर्थानं देशाच्या राज्याच्या प्रगतीमध्ये कामगारांचा जो काही वाटा त्या ठिकाणी असतो त्यांना किती संरक्षण मिळतं, त्यांना किती सामाजिक सुरक्षा मिळते याच्या आधारावर विकासाचा मोजमाप होत असतो. आणि मला खरोखर ज्यावेळेस या कायद्याकडे मी बघतो त्यावेळी एका गोष्टीचं समाधान वाटतं की या कायद्याने आमच्या माथाडी कामगारांना खूप मोठ्या प्रमाणात संरक्षण दिलं. मग अशी नरेंद्र ज्याप्रमाणे म्हणत होते की डोंगरातनं आलेले, सुदूर भागातनं आलेले, आमचे सगळे हे गावोगावातनं आलेले माथाडी कामगार या ठिकाणी आले, मुंबईसारख्या ठिकाणी ही एशियातली सगळ्यात मोठी बाजारपेठ एपीएमसी यामध्ये एक प्रचंड मोठं काम उभं राहिलं आणि त्यातनं शेतकऱ्यांना फायदा झाला, देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये एक मोठी त्यातनं भर पडली. आणि म्हणून मला असं वाटतं की 50 वर्षानंतर आपण जेव्हा सिंहावलोकन करून या चळवळीकडे पाहतो त्यावेळेस आपल्या सगळ्यांना समाधान वाटतं की महाराष्ट्राने देशाकरता या चळवळीच्या माध्यमातून कामगारांना सुरक्षा कशी द्यायची याचा एक वस्तुपाठ उपलब्ध करून दिला आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आता नीती आयोगाने याचा पूर्ण अभ्यास सुरू केला आहे आणि माननीय मोदीजींच्या सरकारचा मानस आहे की आपला माथाडी कायदा जो आहे अशाच प्रकारचा कायदा संपूर्ण देशामध्ये लागू झाला पाहिजे आणि त्या संदर्भातला एक मसुदा आता तयार होण्याचं काम हे या ठिकाणी सुरू झालंय. मगाशी अण्णासाहेब आणि बाळासाहेब यांच्या ऋणानुबंधाचा आणि स्नेहाचा उल्लेख केला, मला आता आंदुकसे अण्णासाहेब आठवतात. कारण तो जो काळ होता तो एक लढाईचाच काळ होता, संघर्षाचा काळ होता. संघर्ष हा नेहमीच असतो पण विशेष म्हणजे बाळासाहेब आणि अण्णासाहेब या दोघांनीही मुंबईत महाराष्ट्रामधल्या मराठी माणसामध्ये तू संघर्ष करू शकतो हा आत्मविश्वास जागवला. शशिकांतजी आपण बोलत ते खरं आहे की संघर्ष हा करावा लागतो, त्याच्यासाठी नेता लागतो, पण संघर्ष करण्यासाठी तू पहिला करू शकतोस संघर्ष, तुझ्यात ही ताकद आहे. नुसतं माथाडी म्हणजे पाठीवरती जगाचं ओझं वाहणारा काही एखादं गुरढोर किंवा प्राणी नाहीये, त्याला सुद्धा पाठकणा आहे आणि तो सुद्धा ताठ पाठकण्याने जगला पाहिजे, जगू शकतो हा आत्मविश्वास या दोघांनी आपल्यामध्ये दिला. जे जे विषय माथाडींच्या आनंदासाठी, सुखासाठी, सुरक्षिततेसाठी मांडले जातील ते सगळे हे सरकार त्याला पूर्ण करेल ह्याबद्दल मला असं वाटतं गेल्या 5 वर्षातल्या कामगिरीनंतर तुमच्याही मनामध्ये शंका राहिली नसेल. नरेंद्रचा उल्लेख केला, मी सुद्धा मुंबईतल्या एका गिरणी कामगाराचा मुलगा
आणि त्यामुळे कामगारांचे प्रश्न काय असतात, काय त्याच्या किमान अपेक्षा असतात, एक साधं राहायला घर मिळावं, घरामधल्या मुलीचं लग्न थाटामध्ये करता येतं, वर्षातून एकदा गावाला जायला मिळावं, गावातलं मंदिराचं काम सुरू असलं तर माझी घे 100 रुपये देणगी म्हणून देणगी देता यावी, ती देण्यासाठी खिशात पैसे असावे, अशा साध्या अपेक्षा या कामगाराच्या असतात. त्याला काही कुठे अमेरिकेत जायचं आहे आणि इंग्लंडमध्ये जायचं असं नसतं. या मागण्या मान्य होण्यासाठी सुद्धा वर्षानुवर्ष संघर्ष करावा लागतो हे कधी मला कळलंच नाही, परंतु त्या मागण्या मान्य होण्यासाठी संघर्ष करावा लागणार आम्ही डोळ्यांनी पाहिला. दत्ता सामंतांचा संप मी पाहिला, गिरणी कामगार देशोधडीला लागलेला मी पाहिला. दरवर्षी दसऱ्याला मिलमध्ये जायला नातेवाईकांना परवानगी असायची, त्यामुळे मिलमध्ये जाऊन आपले आई वडील काय काम करतात, म्हणजे माझी आई तर मिलमध्ये वेस्ट डिपार्टमेंट जे आहे म्हणजे मिलमधलं सगळं जे वाया जाणार आहे त्यातून काही चांगलं जात नाही ना हे बघणारं, म्हणजे सॉर्टिंग करणारं डिपार्टमेंट काम करत होते. आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांना उद्योजना मी असं म्हणेन की राजकारण तर चालत राहील, सरकारं येत राहतील, परंतु सरकारं ही आता हळूहळू या समाजातला एक वर्ग आता एका मिनिमम स्टेजला समृद्धीच्या पोहोचला, पण फार मोठा वर्ग असा आहे की तो त्याच्या किमान गरजासुद्धा भागू शकत नाही अशातला माथाडी वर्ग आहे. या सगळ्या माथाडी असतील, कामगार असतील, यांना किमान वेतन कसं मिळेल, यांना घरं चांगली कशी मिळतील, असा प्रयत्न आगामी काळामध्ये आपण दोघांनी मिळून करावा असं एक कामगाराचा मुलगा म्हणून आपल्याला आवाहन करतो. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.